आणि वाय सकाळी तुटला कसा ऊन बिन पडलं रे.
आम्ही आता चाललो लग्नाचे बघा. आज झाली आता वेगळा आवाज शर्ट. आता आम्ही चाललो. आम्ही लग्नात पोहोचलो आता. मित्रांनो आता मी चाललोय खाली. तर लग्नाक सुनिलो जे वाईट उशीर झालो जाऊ लग्नाक लगीन लागान गेला तर आणि इलो आम्ही. आणि नंतर मग मी झोपलोय. मग वाजते उशीर गेम खेळले वाईट. नंतर मग झोपलोय आणि उठलोय नंतर 4 काय किती वाजता उठले. आणि माझ्या घरासमोरचा ह्या करूचा होता काय आपला घरासमोरचा साफसफाई करूची होती ती केलं आहे. आणि आता आम्ही चाललो खाली. पाहायचं बघूया राजारामाने असतात तर आम्ही आता खाली जातो. बघूया चला. या खाली एक सायकल आता. काय गो काय आणलं दाखव. काय आणलं दाखव. काय काय घेऊन चालतो बाई. घेऊन आम्ही बिस्किट पुढं. चला चाललंय होय देतो. चल घेऊन जात आहे आम्ही. होय मी देत आहे वेळ झालंय. चाललंय आता म्हणजे एकदम रडशी वेडेशिवाय रडायला काय रडला तावं रडला तावं. तर आम्ही आता येलो घराकडे. म्हणजे होता राहुल इल्लो आधी राजाराम होतो बसलेलो ते ओमकारांचा आणि पिंटू आदा होतो ते खडकावर. तर बसलो आणि नंतर राजाराम इल्लो होतं. आणि नंतर मग राहुलला बघल्यान गाडी घेऊन गेलेलो. तर राहुलानं बघल्यान आणि राहुल इल्लोच आहे. आणि थोडं उशीर होतो नंतर राहुल गेलो. फोन इल्लो त्याच्यामुळे राहुल गेलो. नंतर आम्ही आता नुकतेच इलो. तर बघूया म्हणतो उशीर झालो कारण तो घराकडे कंटाळा येता बसान होता त्याच्यामुळे मग म्हणत होतं काहीतरी पिक्चर डाउनलोड करू. तर तोपर्यंत मग उशीरच झालो. मग इलं आहे घराकडे आता वायफायवर बसलेलो त्याच्यामुळे. तर आता इलं आम्ही घरात. आता बघूया आता बसतलं आहे थोडं गेम खेळा. कारण आता काय अभ्यास नाही आता आपले कामावर नाही आता काय काम करत. त्याच्यामुळे संध्याकाळी केलं. आता बघूया वाईट गेम खेळतलं आहे आणि बसतलं आहे वाईट. नंतर मग काय नुसतं जेवायचं आता. जेवायचं आणि नंतर मग डायरेक्ट झोपायचा वाईट मोबाईलवर राहायचा. आणि तुमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता आम्ही भेटूया डायरेक्ट पुढच्या लग्नात. ये बबई ये.